सुप्रभात. गावाकडचा पहिला दिवस आपला सकाळचं सूर्यदेवताचं दर्शन झालंय मस्त वेगळे. आणि आपण आत्ताच जरा झोपेतून उठलो आहे, हलकासा जरा फ्रेश झालो आणि आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज येतोय. मस्त वाटतंय सकाळचं वातावरण. गावाकडचं असं सुंदर वातावरण आहे ना. मातीचा वास होतो, पक्ष्यांचा आवाज बघा किती येतोय. ऐकायला येतंय की नाही माहिती नाही फोनमध्ये. मस्त वाटलंय. सकाळ सकाळच भरपूर धुकं होतं. सूर्यदेवताचं दर्शन आणि बरोबर आहे ना, तिकडनं सूर्य उगवतो ना, घरावरती पडतो. आपल्याला जायचं डेअरीवरती. आरुषने दूध काढून ठेवलं आहे, ते न्यायचं आहे. चला जाऊया. शाळेत चाललो. कोणाक शिकू रे? हा काला कोणाक पेपराक? अरे पेपर आहे ना. बेस्ट ऑफ लक. चल आता दूध काय ठेवलं. मस्त वेगळी वास येतोय सकाळ सकाळी झाडांचा, फुलांचा. यायचं आहे. भरपूर काजू धरले आहेत. हे पण काजू काढायचेच आहे. हे पडून पडून ह्यांचा स्मेल अजून येतो. बोंडूंचा किती बघा पडल्यात खाली. रातकिड्यांचा आवाज बघा काय येतोय. इथे इकडनं कोंबडी ओरडतात आहे. अशा प्रकारचा दिवस असतो गावाकडचा. चल झाला, पटापट निघूया. रातकड्यांचा आवाज बघा किती आहे, जबरदस्त. रात्री मस्तपैकी झोप लागली मला. आजूबाजूला झाडं बघा. हे हल्ली झाडं वगैरे तोडली आहेत सर्व, काहीतरी करतात आहे. तो जरा घनदाट होतं, हवा वगैरे मस्त यायची, तरी सर्व तोडलं आहे जरा. मस्त वेगळी काजूची बाग आहे. कोणाची तरी हाय, पण मस्त आहे, मेंटेन ठेवलं आहे. आंघोळ वगैरे केली आहे, फ्रेश वगैरे झालो. हे आता आपण कणकवलीला ज्या कामासाठी आपण इथे आलेलो ते काम करण्यासाठी जरा निघूया. तर तिकडे काय गेल्यानंतर व्हिडिओ वगैरे काय शूट करणार नाही आहे कणकवलीला, कारण का मी कामासाठी आलेलो आहे. तर बघूया तिकडनं आल्यानंतर इथे भरपूर जरा धमाल करूया, जरा मजा करूया. कामं म्हणजे काजी वगैरे काढायचे आहेत. तर बघूया कसा वेळ भेटतो आहे तो. मस्त की फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला आणि आता वाजले 8:30. 8:30च्या मला वाटतं गाडी असते इकडनं. 4 वाजले संध्याकाळचे. कणकवलीत गेलेलो सकाळी, दूध वगैरे पोचवलं डेअरीवरती. कणकवलीत गेल्यावरती काय काम नाही झालं आपलं तसं पाहिजे तसं. 4 वाजलेत आणि आता घरी येतो आहे. तर फटाफट जेवणार आणि नंतर मग पुढच्या कामाला आपण सुरुवात करायची.
आरुष बरोबर जाम थकायला झाला आहे. आणि आज मंगळवार होता कणकवलीमध्ये. कणकवलीचा बाजार असतो मंगळवारचा. पण मी काय तिथे जास्त वेळ थांबलो नाही. म्हणजे आपलं काही काम होतं ते केलं थोडंफार, फक्त तर कामं झालीच नाही. चला घरी जाऊया. अर्जुन अर्जुन थांब दे, इकडे तिकडे बघतोय. संध्याकाळचे 5 वाजलेत. 4 वाजता मी आलेलो कणकवलीतून. जरा जेवलो वगैरे फ्रेश झालो. आता लागूया आपण कामाला. काहीतरी कर ना. मग तू चिंपाट घेतलायस बाय? चिंपाट घेतलंस की बालडी घेतलंस ती? सकाळचे मामीन काढल्याने रस्त्यावरती पडत होते ना. तर मस्तपैकी काम करूया थोडासा. टपाटप मध्ये फटाफट काजू काढूया. काय टपाटप मध्ये फटाफट काजू काढूया? एकच आणला काकला? गाकला एकच आणलंस? हा होई होती. शी थांब, पहिले काढून घेऊया. नंतर हे अशा प्रकारे बोंडू खाण्याच्या लायकीचे आहेत. जरा पटापट आण. जरा काम करूया आता. अशी काच पकडली. इथे एका साईडला ठेवूया. गावाकडे भरपूर ऊन आहे सध्या. गरमी एवढी वाढलेली आहे. भरपूर गरमी वाढलेली आहे. मांजर बघा काय करते तिकडे. घरला एकच हा, अजून एक आण. तोपर्यंत आपण इथे ते डोंगर आहे आतमध्ये, भरपूर मोठी, म्हणजे असा घनदाट जंगल आहे आतमध्ये. वरती भारी वाटतं पण हा वरती. हा येतोय 2 मिनिटात. ते जनावरांचं घर आहे पूर्ण वरून खालपर्यंत. जेवढं जाल ना, जेवढं वरती जाल तेवढं घनदाट. पक्षी बघा काय मस्त पक्षी होता. हे पूर्ण डोंगर आहे आणि ते जेवढं वरती जाल ना तेवढं घन जंगल होत जाणार. वरती असं म्हणजे पूर्ण रान आहे. काळजी वगैरे पण आहेत पण एवढं नाही. आणि वेगवेगळे तुम्हाला पक्षी बघायला भेटतील, जनावरं बघायला भेटतील, खास करून सरपटणारे प्राणी. पण इथे जायचं म्हणजे मी कधी एकटा जात नाही. आणि आपल्याला आता जायचं नाही, आपल्याला काम करायचं आहे. अहो हा असा रस्ता वरपर्यंत जातो. वरती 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 काही लोकांची झाडं आहेत. काजूचं झाड आहे, फणसाचं झाड आहे. जास्तीत जास्त जळावासाठी लाकडं शोधण्यासाठी मामी वगैरे मी वगैरे येतो.
हे बाबा पावसाळ्यात इथे येऊ शकत नाही असं होतं. एवढं घनदाट आहे असं. इकडनं एक रस्ता राहतो. वरती जेवढं जाल ना तेवढं घन जंगल आहे. हा पूर्णपणे डोंगर आहे. आणि वरती एकदम टॉपला गेल्यानंतर पूर्ण टेबल प्लॉट आहे. आपल्याला आता जायचं नाही. केव्हा तरी लाकडं वगैरे आणायची असतील ना तेव्हा वगैरे जातो. सहजासहजी जात नाही. आता आपण खाली जाऊया. पण पहिल्यासारखी करवंद वगैरे माणसांनी जंगलात ठेवली नाही. हे करवंदाचं झाड आहे. करवंदच लागली नाही. हे बघा करवंद नाही. टपाटप मध्ये फटाफट काजू काढूया. बोंडू आपल्याला टेस्ट करूया जरा. एक जरा ते खायला मला बोंडू. कीड वगैरे नसणार ना. कॅच पकड. पक्का पकड तू. मी कॅच पकडणार आहे. ओके ठीक. चल ठीक आहे. हा काढ. हे गुंडू. यस और ये पड़ी. यस. अगं खतम कॅच. पालो पालो पालो. नाही रे हा बरोबर नाही. त्यांका दाखवून दाखवून कधी झाले. अरे कुत्रे काच कोण काढतला. काच कोण काढतला खालची. कालची तू बाई वाचा. चांगला होता ना असं ना. रात्री जेवता रे. मस्त आहे. चला काजू काढूया. मी ट्राय करूंगा. वा एका हातात गखला. बघूया चल. काय मनुष्य काढणारो. चल सगळे बोंडे एका झटक्यात पडले. अरे लाल लाल असं ते काढतोय. व्हिडिओ काढू नको म्हणता. त्या टोकावरती ना भरपूर बोंड आहेत. पण काय जाणाऱ्यातलो नाही दांडको. तुझा वापे चढेगा और काढेगा. हैसर भरपूर नाही. सकाळी मामीन काढलंय. काढलं. चला काम करूया जरा. आरूच चढलो झाडावरती. बहुतेक लाल लाल होता खाली तर सर्व काढलं. आता तिकडे वरती असत पण ते भरपूर वरती असत त्याच्यामुळे काठी काय गाकला पोचत नाही. हे बघा काढेपर्यंत मी 4 तरी बोंडो खाऊन झाले. काढ. हा झाड झालं खाली. पुढचा बघूया. पहिले गोळा करूच नाही चढूच. काय याचा काहीतरी भलताच चालू आहे. हा अरे नाही पोचणार. अरे पडत तो पिकान रावण दे. गखला नाही पोचता. तू उगाच ह्या करत. चला त्या टाइमपास करूच. काळजी मस्त गोळा करूचे. वरती बघताय तकडचे भेटतात काय. उडी नको घालू. माका वरती चढान दे. चल बघते. बऱ्यापैकी आता काजू काढून झाले आहेत. आता फक्त गोळा करू आणि फटाफट ठेवलेले तेवढे काढलं. बाकीचे हळूहळू पिकतले नंतर ऑटोमॅटिक पडतील कारण का गखला पोचत नाही.
ठीक आहे. तू एक घेतलं काठी, मी एक घेतलंय. जाऊ इकडचे काजू काढून झाले. आता समोर बघ. खालचे काढूया काजू. होय, समोर. ही आरुषची बाईक बघा. बाईक ही नाही, ही सांगत नाही होय. ही बघा, ही सांगते. ही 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 सिंगल हँडल. एक हँडल बघा. आता अरे नवीन घाल मग. इकडचे काढायचे आहेत आणि तिकडचे. इथे 2-3 झाड आहेत, इथे आहेत. मातीवरती पण आहे ना, डोंगरावरती. चला इकडचे काढूया आता. इथे काय जास्त नाही आहेत, पण जास्त नाही. काढूया चला. काय तुझा भाला जरा इकडचं पण झालं काढून. आता इकडचे जेवढे भेटतील तेवढे काढून टाकायचे, ठेवायचे नाही. टप्पाटप मध्ये फटाफट. तू जीव काढतो. कोण? मी नाही, मी पण थकलोय बाबा. पाण्याची बॉटल आणलंच नाही. हा, मान वरती करून करून मराग झाला. नवाग झाला. कंबार वाकडी करून करून आणि मान वरती वरती करून करून टपाटप मध्ये फटाफट. आरुष बघा हातानच काढता. काढ बाबा, काय काढत आता काढ. भालो भालो किती शक्तिशाली तुला माहित नाही. एवढे जमले आहेत भालो म्हणजे किती काढलं होते बघा. भालो किती शक्तिशाली माहित नाही तुला. लय मोठी या. अरे ते एका शिलूक एका मार्ग बर या. माशंका माशंका. काय तो घे तुझ्याकडे. पाणी तरी हाल. आजच काम करून घेऊचा वाटता. एका हातात व्हिडिओ काढतोय, एका हातात दांडक्याने. हे बघा बोंडू. आई असली असती ना इथे बोंडूच खात राहिली असते. भरपूर जणांका बोंडू खातात. हे मस्त लागतात, मस्त. एकदा पाऊस पडलो काय खायचे नाही, कारण का आतमध्ये किडे होतात. मग जास्त पाऊस पडलो ना की खाऊ शकत नाही. जा काय खाऊचा तर आताच, नंतर ना. चला आता ए बाबू आरुष, लोणच्यासाठी एक तरी आंबा घे. हे बघा जरा डेळे तोडले असतोस तर हा आंबो चांगलं धरलो असतो यो. मग अरे हे केलं तू आहे सर गेलंच तेव्हा पत्त्यात ना. काय समजत ना. हा चला आता तिकडचे काढूया. तिकडच्या झाडावरचे काढायला का मजा येते, कारण का भरगच्चा भरलेलं असतं ते झाड. हे बघा हे झाले ना खडे. वय वय वय. चला तिकडे जाऊया आता. ताण लागली मरणाची. वाजले 6:30.
5 वाजता काढूक गेलेलो. तिकडचं झाड काढलं, इकडचं झाडातले काजी काढलं. हे मामी विकता किंवा ते आम्ही मशनीवरती लावून थोडेसे आम्ही पण घेऊन जातो. देता आमका मामी काजी. पाणी आणताय जरा, पाणी पियालं. हे ऐसर गावाकडे ना असले कामं करू काय ना मजा येतात. एकदा कधीतरी व्हाळ जाऊया रे, किंवा नदीवरती मासे तरी पकडूया, काहीतरी शिंपले तरी. कोण सांगताय का? तुम्ही जातच ना. गणेश पालव मासे पकडणार, जाऊया ना, तो त्याच्यात काय. स्वतःच खाणार. ये पकड, टाक. म्हटलं मासे भेटले. बालडी खाली करून लिहिलो. अरे नंतर हा ते बरोबर नाही, भरलेली खडे नाचवत रवतलं. संध्याकाळचं त्या डोंगरावरती जायला मजा येते. फणस बघा धरले आहेत. ते मामाच्या नाही आहेत, बाजूवाल्यांचे असत. ते पावसाळ्यात वगैरे अजून मोठे होऊ शकतात. कोवळे आहेत फणस. हे बघा किती मोठे आहेत. पेरू हा कोळी काढतोस तू. चला आता इथे काढूया जरा, फटाफट निघूया. टपाटप मध्ये भन्नाट एकदम. घाम येलो ना मस्त वाटतं. अजून काम करूचं वाटतं गावात. आणि असली कामं तर मजाच येतात करू. ही विहीर बघा किती वर्ष आली. गावात कोण राहत नाही ना, त्याच्यामुळे हा घर वगैरे पडीक झाला. पाणी बघा गदुळा पूर्ण. कोण सापव करीत नाही. पतेरो बघा तेवढं. ह्या फणसावरचे पण फणस मस्त आहेत. बघा हे सुद्धा फणस मस्त आहेत. मोठे घर आहेत. चला आपलं काम करूया. हे असं पुढे दाखवत राहिलो ना तर काम इथेच राहणार आहे. पण आपण दोन्ही कामं करणार आहे. आता वाढले आहेत भरपूर. आणि बघूया आरुष, चल आता तिकडचं काढायला जाऊया काय. तिकडे की करवंद खायला जाऊया. आहेत करवंद वाटत होतं. हा मग चल. हिरवी असत रे करवंद असत, पण हिरवी आहेत. काय खातले ही. वर्षाचा पहिला करवंद. कच्चा तर कच्चा पण खातले. ह्याची चटणी मस्त होतं. खोबरा वगैरे टाकायचा, लय भारी. नाच खुळा. असंच खाल्ल्यावरती खोकलं सुद्धा होईल. हे चल आज फक्त काजूच काढायची व्हिडिओ आहे. सकाळची जर काढले असतो ना माराक झाला असता दरम्यान. संध्याकाळचा जरा बरा वाटता काढू. ह्या झाडांना भरगच्च भरलेला. या झाडावरती काढूक सुद्धा मजा येता. तिकडे वारुळा. पावसाळ्यात अजून वाढता वारुळ. चला आता नंतरच भेटतो. भरपूर मोठी व्हिडिओ झाली आहे. आता अशा प्रकारे आमची काजी वगैरे पण काढून झाले तिकडचे. आणि आता लोणच्यासाठी आंबो घेऊया. आजच्या दिवसाची आमची ड्युटी संपलेली आहे. तर भरपूर कामं केली आहे सकाळपासून.
डेअरीवरती जाणं, कणकवलीत जाणं, इथे ह्या सर्व गोष्टी करणं. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. पाळलंस अरे पण शिरा पडली. पण एंड करण्याच्या अगोदर तुम्हाला किती काजू काढले आहेत आम्ही ते तुम्हाला दाखवतो. आणि ही व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनची जी घंटी आहे ती दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हा चिकाटे आता दाखवते तुमका. चिकाटे बघा. जवळ गेले काय उडतले. हा तर थोड्या वेळात आहे ना रातकिड्यांचा आवाज होतो. भरपूर वाजले. अशीच तुमका नवीन नवीन व्हिडिओ बघू गावतले. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा. आणि इथे काढले, हे बघा इथे अर्धे ठेवले आहेत. एवढे काढले आहेत. वत धुचे आहेत. एवढे सर्व काढून झाले. चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.